उन्होंने पूरी ताकत के साथ पंडरपुर हो कोल्हापुर हो तुर्जाभारी माता का मंदिर हो उन मंदिरों पर हमला करके उन्हें तोड़ना शुरू किया सारा हिंदू समाज देख रहा था हतप्रभ हो गया था छत्रपति शिवाजी महाराज ने ताकत देकर पुनः हिंदू राष्ट्र की स्थापना की छत्रपति शिवाजी महाराज उनकी अल्पायु थी उनके जाने के बाद औरंगजेब रुके नहीं। उनके बेटे धर्मवीर संभाजी एक युवा अपने पिताजी ने जो संभाल के रखा था जो बनाया था उसके लिए उन्होंने बहुत प्रयास किए झूठ बोलकर छत्रपति शिवाजी महाराज को फंसाने वाला औरंगजेब हमारे सरदार जी के नवे दसवें गुरुओं को जिंदा मारने वाला औरंगजेब गुरु तेग बहादुर सिंह जी के दो साहब को के अंदर कर कर मारने वाला औरंगजेब ऐसे औरंगजेब का महिमा मंडल अगर इस राजा की कर्म भूमि में होगा तो हम कैसे सहन करेंगे कई दिनों से हम देख रहे हैं महाराष्ट्र के कुछ नेता अपने शुद्र स्वार्थ के लिए औरंगजेब की कबर कुछ अभी नहीं है चालीस साल पचास वर्ष से महाराष्ट्र में है लेकिन सनातनी हिंदू ने आज तक कभी प्रतिकार नहीं किया लेकिन जब पानी सर से ऊपर उठने लग गया अब सहन करने से ऊपर परे हो गया कुछ नेता अपने शुद्र राजनीति के लिए शुद्र स्वाद के कारण एक आक्रांत का जो यहां का नहीं था यहां के किसी से हमारा विरोध नहीं है ना हम करते हैं लेकिन अगर कोई औरंगजेब का बाहर से आने वाले का महिमा महामंडन करेगा जिन्होंने हमारे राजा को दबाया उन्हें समाप्त करने का प्रयास किया हमारे लोगों छोटे बच्चे होने के बावजूद उन्हें छिनवाया हमारे धर्मवीर संभाजी राजा की खान खींच ली नाखून उखाड़ लिए औरंगजेब का महिमा मंडण परकीय उज्बेकिस्तान येथून आलेला औरंगजेब याने भारतात येऊन भारतावर राज्य करून आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याचा क्रूर असा छळ या औरंगजेबाने केला आणि त्यानंतर शिवाजी महाराज गेल्यानंतरही शिवाजी महाराजांच्या महाराज बदला त्याने शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती संभाजी महाराज यांच्याकडनं घेण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांना अटक करून चाळीस दिवस त्यांना अत्यंत यातना देऊन त्यांची क्रूर अशी हत्या केली अशा आमच्या महाराष्ट्राचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि सं छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी केलेल्या क्रूर हत्या के तसंच त्याने भारतामध्ये येऊन आमच्या हिंदू बांधवांशी तसंच महिलांशी जो छळ केला आणि त्यांची अमानुष हत्या केली त्या अशा औरंगजेबांची कबर औरंगजेबाची कबर ही छत्रपती संभाजीनगर येथे आहे वास्तविक पाहता त्याचा मृत्यू दुसऱ्या ठिकाणी झाला परंतु त्या ठिकाणी छत्रपत छत्रपती संभाजीनगर येथे त्याची कबर बनवून त्याचे स्मारक त्या ठिकाणी बनवण्यात आलं या विषयाशी आम्ही आज माननीय मुख्यमंत्री सो देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन विनंती केलेली आहे निवेदन देऊन की ही कबर आपल्या या महाराष्ट्रात राहू देता कामा नाही जर आपण आपल्या स्तरावरती कबर काढली नाही तर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल आप, आपल्या ह्या छत्रप छत्रपती संभाजीनगर येथे कारसेवा करून ही कबर काढण्याचे काम करील असं ह्या निवेदनामध्ये आम्ही म्हटलेलं आहे जय हिंद जय महाराष्ट्र